आठ हजार पन्नास संध्याकाळच्या वेळेस कावडे गावातील विविध विकास कामांच्या विभोजनेमित्त या तालुक्याचे कार्यदक्ष आमदार मी तर त्यांना मिस्टर परफेक्ट म्हणतो आतो झाला कावडे गावामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण न भूतो न भविष्यती एवढा निधी कावडे गावासाठी दिला त्याबद्दल कावडे ग्रामस्थांतर्फे आणि मनोज भाऊ युवा मंचातर्फे आपल्याला प्रथमतः धन्यवाद. असा निधी माझ्या मते कुठल्याच गावाला एवढ्या प्रमाणात दिला नसत. कालवाडी गाव यामागील पंचवार्षिकमध्ये माजी आमदार श्रद्धा यांनी दत्तक घेऊनसुद्धा या गावामध्ये एकाच वेळी 8-10 रस्त्यांची उद्घाटन करावी लागतात याचा मला थोडंसं आश्चर्य वाटतं. म्हणजे कावाडी गावामध्ये अजून भरपूर कामं शिल्लक आहेत. तीच कामं जर दर्जेदार झाली एवढी 10 कामं होण्यापेक्षा 4-5 महिन्यानंतर वर्ष 6 महिन्यानंतर अजून 2-4 कामं केली असती ही 2-4 कामं अजून भक्कम केली असती त्याचं जर प्लॅन एस्टिमेट सर्वसामान्य माणसाला कळालं असतं की काय धर्तीवर ही कामं होणार आहेत त्याचा ठेकेदार कोण आहे त्याची वर्क ऑर्डर निघाली आहे का नाही. मला वाटतं एक 5-6 वर्षापूर्वी 7-8 वर्षापूर्वी आशाताईंनी बोराडी पाईन वस्तीला 1-3 लाखाचा निधी दिला होता. त्यावेळेस कॉन्ट्रॅक्टर आपले लेंडे होते. त्यावेळेस शरद नारायणनी त्यांना फोन करून सांगितलं होतं बाबा ह्या कामाची अजून वर्क ऑर्डर निघाली नाही तू काम चालू करू नको. मी फक्त बोलतोय कोणाला विरोध म्हणून बोलत नाही सर्वसामान्य माणसाला आम्ही छोटी ह्या गावाचे या तालुक्याचे या महाराष्ट्राचे नागरिक आहोत. माझ्यासारख्या सर्वसामान्य युवकाच्या मनाची शंका आहे ती मी तुमच्यापुढं मांडतो आहे का हो एवढा मोठा निधी आपण टाकला आहे. आमचा रस्ता गिरजाईश्वरचा रस्ता मला वाटतं 25-30 वर्षामध्ये फक्त 2 वेळा त्याच्यावर खडीकरण झाले. कावाडी वसंतबापराव वामन यांच्यापासून आता तो तुम्ही रस्ता हे केला. कावाडी गावातील सर्वात मोठा लांबीचा रस्ता साधारण 1.5 किलोमीटरच्या आसपासचा रस्ता बिरके साहेब 2004 वेळेस ज्यावेळेस आमदार झाले त्यावेळेस त्यांनी त्या कामाला 5 लाख रुपये निधी टाकून ते खडीकरण केलं होतं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये मी 2013 माझे खासदार आढावाकडून स्वतः जाऊन त्या कामासाठी निधी मंजूर माझ्याकडे ते पत्रसुद्धा आहे. दुर्दैवाने ते काम झालं नाही त्या निधीतून स्वतः ते येऊन उद्घाटन करून गेले काय झालं ते मला माहिती नाही. त्याच्यानंतर एकदा तो रस्ता आला म्हणजे 25-30 वर्षामध्ये त्या रस्त्याला सगळ्यात गावातला लांबीचा रस्ता असूनसुद्धा फक्त 2 वेळा त्याच्यावर निधी पडला. त्या रस्त्यावर आम्हाला 24 तास येणं जाणं असतं. बरं पिंपरी मार्गे येणारी वाहतूक जर समजा इथं मध्ये पुढे शॉकअप झाली तर त्या रस्त्याने सगळेजण येतात. तो रस्ता अतिशय रहदारीचा रस्ता बिबड्या प्रवीण क्षेत्रातील रस्ता लाईटच्या लोड शेडिंगच्या याच्यामुळं 24 तास आम्हाला रात्री रुत्रीचं शेतांना पाणी द्यायला जावं लागतं यावं लागतं. त्या रस्त्याला आम्ही काय पद्धतीने आम्ही जगतो आम्हाला माहिती आहे. 4-5 वर्षे ग्रामपंचायत तिकडं मागणी करूनसुद्धा त्यांनी आमच्या इथं आमच्या त्या शहरातील शेतकरी आहेत 1 रुपयाचासुद्धा मुर्मासाठी निधी दिला नाही. आम्ही दरवर्षी इथे चंदादादा आहेत दरवर्षी 40-50 हजार रुपये आम्ही प्रत्येकजण शेतकरी काढतो. आम्ही 2-2, 3-3 दिवस इथं ट्रॅक्टर लावून स्वतः मोर मोडतो. आत्ताच्या स्थितीमध्ये तो रस्ता अतिशय चांगला रस्ता होता. आमची फक्त एवढी मागणी होती का तो रस्ता गावातला सगळ्यात मोठा रस्ता आहे त्या रस्त्यावर मला वाटतं आताच मी शब्द द्यावा तो रस्ता आम्हाला डांबरीकरण करून द्यावं जेणेकरून तो रस्ता भक्कम होईल. आम्ही ग्रामपंचायतीमध्ये पण आमदार साहेब ग्रामपंचायतीमध्ये पण या संदर्भात आम्ही चर्चा केली. याचं काय प्लॅन एस्टिमेट निघाले आहे का तर त्याचं काय प्लॅन एस्टिमेट निघालं नाही असं सांगण्यात आलं. काम चालू आहे ठेकेदार कोण आहे आम्हाला माहिती नाही. जर ठेकेदार कोण आहे आम्हाला माहिती असतं तर आम्ही तिथे स्वतः उभं राहून त्या कामात कुठं बरं आम्ही त्याच्यावर 24 तास असतो कुठं त्या रस्त्याला स्लोप आहे कुठं तो तिथं बसतो रस्ता कुठं त्या रस्त्याला एक ओढा आहे. आमदार साहेब काम चालू होण्याच्या अगोदर त्या रस्त्यावर ती मोरी बसणं आवश्यक होती त्याला संरक्षक काहीतरी कटडे बांधणे गरजेचे होते. त्या 1.5 किलोमीटरवरून रस्त्यावरून निघाल्यावर मध्ये जर एखादी गाडी रस्त्याने क्रॉस झाली तर ती डायरेक्ट कावाडी गावात येईल तेव्हा ती गाडी क्रॉस होऊ शकते अशा या रस्त्याची परिस्थिती आहे. आम्ही याबाबत वारंवार याची हे केलेली आहे याच्याबद्दल आम्हाला काही आलं नाही. आमची म्हणणी मागणी फक्त एक आहे तुम्ही 15 लाख रुपये त्या रस्त्याला निधी टाकलाय खडीकरण जर केलं तर तो रस्ते ते पैसे पुरतील डांबरीकरण जर करणार असेल तर ते पैसे पुरणार नाहीत. आणि जी एजन्सी चांगली असेल त्या एजन्सीकडून काम चांगलं करून घ्यायला यावं ही आमची मनापासून प्रामाणिक इच्छा आहे. आमच्या मागणीचा आपण मनापासून चांगला विचार करावा आम्हाला योग्य तो न्याय द्यावा कारण त्या रस्त्यावर
मी स्वतः माझ्या मुली पडली आहे 2 वर्षापूर्वी, तिला मी 25,000 रुपये खर्च केला आहे. ही सांगण्याच्या गोष्टी नाहीत, पण वारंवार मागणी करून सुद्धा 25 वर्षात ज्या रस्त्यावर फक्त दोनदा निधी पडतो, आता तो रस्ता आता बदलला, रंगरंगोटी साफसफाई हे ते पारितोषिक शेतकऱ्याला मेन आहे, रस्ते पाहिजेत आणि मजबूत रस्ते पाहिजेत. ही माझी मागणी आहे, माझ्या मागणीचा विचार करावा. सो किंवा नसो, एक गोष्ट मात्र सोबत असतेच, ती म्हणजे आपली बॅग. कुठेही प्रवासाला निघायचं तर बॅग चांगली असेल. शाळेला स्कूल बॅग, जिम साठी जिम बॅग, ऑफिसला ऑफिस बॅग, नवे नवे लॅपटॉप साठी सुद्धा लॅपटॉप बॅग, फिरायला ट्रॅव्हल बॅग आणि विमान प्रवासाला ट्रॉली बॅग, हातात हँड बॅग, खिशात वॉलेट, मेकअप व्हॅनिटी बॅग. म्हणजे आयुष्यात आपली बॅग ही आपली खूप मोलाची साथ करते. मग ती बॅग पण अगदी तशीच हवी, मजबूत, टिकाऊ, अट्रॅक्टिव्ह आणि सर्वात महत्वाचं म्हणजे किफायतशीर. आता अशी बॅग घ्यायची म्हणजे पावलं वळतात अगदीच मोठ्या शहरातील मोठमोठ्या दुकानांमध्ये. पण मित्रांनो, आता चिंता सोडा, तुम्हाला हवी तशी आणि किफायतशीर बॅग आता आपल्या नारायणगाव शहरातच उपलब्ध. बॅग क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव श्री समर्थ कृपा बॅग हाऊस नारायणगाव. आकर्षक शोरूम आणि 2 शाखा असलेले, ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले व अनेक व्हरायटी असलेले एकमेव दालन श्री समर्थ कृपा बॅग हाऊस नारायणगाव. मनमिळावू कर्मचारी वृंद, आकर्षक बॅग आणि सर्वांना पुन्हा पुन्हा यावं वाटेल अशी सेवा देणारे नारायणगाव शहरातील एकमेव बॅग दालन श्री समर्थ कृपा बॅग हाऊस नारायणगाव. आमचा पत्ता: शाखा क्रमांक 1, विरोबा पतसंस्थेच्या खाली लक्ष्मी थिएटरच्या समोर श्री समर्थ बॅग हाऊस. शाखा नंबर 2, नारायणगावच्या मुख्य वेशीजवळ. शाखा नंबर 3, मुक्ताई मंदिरासमोर श्री समर्थ कृपा बॅग हाऊस. संपर्क श्री रुपेश अनंत महाबरे. संपर्क क्रमांक 88-30-57-14-82. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री समर्थ कृपा बॅग हाऊस संपूर्ण परिवाराच्या वतीनं सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही प्रवासाला सुरुवात करताय तर एक वेळ समर्थ कृपा बॅग हाऊसला नक्की भेट द्या.